अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जुन्या शिरशाहीच्या संदर्भात जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, साधारणपणे 13 तलाव आपण भरतो आणि अधिकचे 5 तलाव भरून घेण्याच्या संदर्भातला हा त्यांचा मुद्दा आहे. यामध्ये तत्वता सरकारला या संदर्भात किंवा विभागाला हा विषय मान्य करायला हरकत नाही, परंतु तेवढं पाणी उपलब्ध आहे का हा एक महत्वाचा प्रश्न त्याच्यामध्ये येईल. आणि म्हणून त्या संदर्भात आता पडताळणी चालली आहे. पाण्याची उपलब्धता असेल तर 5 भरता आले तर 5 भरू, 1 भरता आला तर 1 भरू, 2 भरता आले तर 2 भरू, पण हे उपलब्धतेच्या आधारावरच या ठिकाणी करता येईल. त्यामुळे पाण्याची उपलब्धता पूर्णपणे तपासून घेऊन मग त्या आधारावर याची कारवाई ही केली जाईल. मुळशीच्या संदर्भात जे सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी सांगितलं त्याची एक समिती आपण तयार केली होती, त्या समितीचा मला असं वाटतं एक आपल्याकडे अहवाल आलेला आहे. सन्माननीय सदस्य देखील, सन्माननीय राहुल कुलजी देखील त्या समितीचे सदस्य होते, त्या अहवालाची लवकरच पडताळणी केली जाईल. आणि मला असं वाटतं की तो प्रश्न जर आपण सोडवू शकलो तर हा सगळा जो त्या भागातला तसा दुष्काळी भाग आहे त्या भागामध्ये आपण मोठ्या प्रमाणात पाणी देऊ शकू, म्हणून त्या अहवालावर लवकरात लवकर कारवाई केली जाईल. पहिला विषय जो उपस्थित केलेला आहे त्या विषयामध्ये निश्चितपणे हे पडताळून पाहिलं जाईल. आपण ज्या प्रकारे सांगितलं की फ्लो होऊन जे पाणी जात आहे हे जसं राहुल कुलजींनी सांगितलं, तुम्ही सांगितलं, या सगळ्या भागामध्ये आपल्याला देता येईल का हे निश्चितपणे पडताळून पाहिलं जाईल. आणि मुळशीच्या संदर्भात निश्चितच मला असं वाटतं की तसं तिथली वीज निर्मिती आपल्याला फार इफेक्ट करता येणार नाही, कारण ती शेवटी एक प्रकारे ग्रीन एनर्जी आहे, ती हायड्रल एनर्जी आहे. पण तरी मला असं वाटतं की त्याचं योग्य नियोजन केलं तर काही प्रमाणात तिथलं पाणी आपल्याला मिळू शकतं. आणि म्हणून जरूर त्या संदर्भात एक बैठक देखील घेण्यात येईल आणि त्या संदर्भातली कारवाई करण्यात येईल. पहिल्यांदा जो छोटा कॅनल आहे ज्यातनं सगळं पाणी म्हणजे त्याचा वापर तसा कमी होतो आणि त्याला पाईपलाईनच्या पद्धतीने वापरलं तर पाण्याची मोठ्या प्रमाणात बचत होईल आणि त्यासोबत ती जागाही उपलब्ध होईल. असा जो काही मुद्दा मांडला हा योग्य मुद्दा आहे, त्यामुळे सरकार निश्चित त्या संदर्भात कारवाई करेल. आणि दुसरा मुद्दा जो सांगितलेला आहे, लाभक्षेत्रातलं पाणी कमी करत असताना त्याच्यावर नव्याने वाद होऊ नये हे देखील आपल्याला बघावं लागेल. पण तरी देखील सन्माननीय सदस्यांनी दिलेली सूचना त्याची व्यवहार्यता तपासू. मी जसं उत्तरात देखील सांगितलेलं आहे, तत्वता आम्हाला हे मान्य आहे की ही 5 तलावं ही लाभक्षेत्राच्या बाहेर असली तरी ती भरली पाहिजेत, परंतु ते करत असताना पाण्याची उपलब्धता एक महत्त्वाचा विषय आहे, ते पडताळून ती उपलब्धता असेल तर निश्चित हे करण्यात येईल.